मालवण नगर परिषदेच्या विषय समिती सभापती उपसभापती निवड बिनविरोध झालाय। नगर परिषद निवडणुकीनंतर पालिकेचा कारभार शिवसेना भाजपनं महायुती म्हणून करण्यास सुरुवात केली। त्याची सुरुवात आधी स्वीकृत निवड आणि आता विषय समिती सभापती निवडीत पाहायला मिळाली। मालवण नगर परिषद सभागृहात विषय समिती सभापती पदांची निवड प्रक्रिया पार पडली। मुख्याधिकारी प्रतीक थोरात हे पीठासीन अधिकारी यांनी काम पाहिलं। यावेळी नगराध्यक्ष ममता वराडकर यांच्यासह सर्व नगरसेवक उपस्थित होते। एकूण 4 समित्या करण्यात आल्या। प्रत्येक समितीत 5 सदस्यांची निवड करण्यात आली। पालिकेतील पक्षीय संख्याबळानुसार शिवसेनेचे 11 नगरसेवक आहेत, त्यांचे प्रत्येक समितीत 3 सदस्य आले। भाजपचे 5 नगरसेवक आहेत। संख्याबळानुसार त्यांना प्रत्येक समितीत 1, तर ठाकरे शिवसेनेचे 4 नगरसेवक असल्यानं त्यांचाही 1 सदस्य समितीत असणार आहे। त्यानुसार सार्वजनिक बांधकाम समिती सभापतीपदी सहदेव वापर्डेकर, तर समिती सदस्य म्हणून शिवसेनेचे मेघा सावंत, महेश कोयंडे, भाजपकडून मंदार केणी आणि ठाकरे शिवसेनेकडून मंदार ओरसकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली। स्वच्छता आरोग्य सभापतीपदी शिवसेना गटनेत्या पूनम चव्हाण यांची बिनविरोध निवड झाली। समिती सदस्य म्हणून सिद्धार्थ जाधव, नीना मुंबरकर, दर्शना कासवकर, अनिता गिरकर यांची निवड करण्यात आली। पाणी पुरवठा सभापतीपदी उपनगराध्यक्ष दीपक पाटकर यांची निवड करण्यात आली। या समितीत शर्वरी पाटकर, मेघा सावंत, ललित चव्हाण, तपस्वी मयेकर यांची निवड करण्यात आली आहे। महिला बालकल्याण सभापती अन्वेषा आचरेकर, तर उपसभापतीपदी अश्विनी कांदळकर यांची बिनविरोध निवड झाली। या समितीत भाग्यश्री मयेकर, महानंदा खानोलकर, अनिता गिरकर यांची निवड करण्यात आली। या निवडीनंतर सर्व सभापतींचे नगराध्यक्ष ममता वराडकर यांसह सर्व नगरसेवक पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन केलं। खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे, आमदार निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली शहराचा विकास करणार असून शहराला नव्या उंचीवर नेऊन ठेवणार असा विश्वास नवनिर्वाचित सभापतींनी व्यक्त केला आहे।